पुढे जाऊ दे. थांबा थांबा. पहिल्या थांबवायचा ये. थांबा थांबा. हद्दीत कसं बेकार वजन आता हातून घ्या काम करा. अरे ते गाडी ठेवू आपण नको. अरे तू गाडी घेऊन ये. अर्जुन हाऊसला अर्जुनचा होतो. अरे डोक्यावर न्यायला म्हणते मी. उद्या संदीप करून कोंबडी येत ना कोंबडी पकडून ठेवली. नाही ते दुकानात असतात. नको तुटलं ते उगाच. काय रे राहू दे माठ बरोबर. त्याच्या गाडी जाणार नाही गाडी नाही जाणार नेऊ. दिसत नाही. मोठ्याचा काढ पहिला. आमचे विश्वनाथ पिंपळकर कांदा तर काय टाकत नाही. पाठीच बघाय पुढे उचलं नाही वाटतं. हा दिसलं तुम्ही पण. अरे उचला द्या एवढा आवाज नाही येत. तसं काय उचल अरे मी उंच आहे तर काय करू. चंडकय म्हणायचं चांबल. हे एक मध्ये हवा एक जण चंडकय म्हणायचं चांबल. उचला काय नाही उचला. हा बुंदा शेंडा आहे. टावेल काय करायचं आता उचलून न्यायचा असा. बॉडी काढतो. चला उचला हे शेखर. बघा तू एकट्या गाडी घेऊन ये जा. अरे टी शर्ट खांद्यावर घे. चला रात्रीची लुटी आहे. खांद्यावर घे. हे चला ते गेलीच. फाट थांब अजून एकदा. बस दादा जीव काशी दादा तुझ्या साईड तिकडच्या साईडला ठेव खाली. दादा तुझी साईड ठेव. ठेव खाली. टाकू नको. हा साईड होता दादा. भारी भरक्कम आहे तो हा. अरे पाठी काय वजन आहे. मग पडल आजला पडल रे. टेका लावून बघता. नको पडल ती. होलीची लाकडं उद्याची तयारी झाली. हे आमचे मुंबईचे कार्यकर्ते धाडाडीचे कार्यकर्ते दिनेश पिंपलकर. नमस्कार मित्रांनो. तर रात्रीचे किती वाजले का
1 वाजलाय. 1 वाजलाय आणि आम्ही आलो अर्धा तास झालेला आहे. आणि आम्ही आलोय लाकडं न्यायला. उद्या होम आहे तर आमची गाडी येतेच आहे. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगतो की आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनल आपल्या व्हिडिओ शेअर करा नक्की. तर आपली गाडी आलेली आहे बघा. आपण बघूया की रात्रीची लाकडं चोरण्याची मजा कशी आहे ते कोकणामध्ये. नक्की मला कमेंटमध्ये सांगा. गाडी आलेली आहे. अशा तऱ्हेने गाडी पण जो टाकलीन बघ. आपला बॅक कॅमेरा आपण ऑन करूया आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा कशा प्रकारे लाकडं येत आहेत रात्रीची. हे आमचे वाडीतले कार्यकर्ते मुंबईकरी आणि हे गावकरी दिसाय पाहिजेत. वडाना भिंत आता आपल्या एरियात. वरडा हे येऊ दे बघ्या. सण काय म्हणायचं चांगलं. नको काय फिरवतो आपण. मग फिरवा ना. आपण आणतो ती लाकडं. हा फिरवा. उद्या सकाळी फिरवा परत उचलून. रात्रीचे 1:30 वाजलेला आहे आणि तुम्ही बघत आहेत मैफिल कशी झालेली आहेत. बोल काहीतरी. अरे काय सांगू तुम्हाला. उचल वर मोरा उचला. शेखऱ्या काय एवढा मागं होतो तू भाऊ. अरे एवढं तार नाही होतं आलं दादा. तिकडे वजन जास्त आहे. आता उडवा. आता काय केलं. आता इकडनं उचला. पलटी मार. एवढे पाय गाडी उचलला असता आपण. जड आहे मरणाचा. हा खांद्यान नसता आला. अरे हा खांद्यान गेला असता शाप. उचला. अरे उचले. म्हणायचं
मला बघायचं तुझ्या का उचलायचा आहे तुझा उचलून उचलून बघू उचलतोय उचलतोय हल्ला हल्ला आता मला का आता मला का उचलतोय उचलतोय उचलला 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 घालाल तर खांदा हे थांबे तू तिकडून नको हे संदीप आता अरे मी उलटा घातला त्याला माहितीच नाही पण भूषण दिलं ना अरे त्याला थोडी कमी खांदा घाला कोणतरी पाठी इकडून या आमचे ताटगडी मुंबईचे ठाणेकरी आणि त्याच्या पाठीमागे नाला सोपारकरी कोण अरे उचला सोडू काय सध्या नौजवान पिढी आहे आणि उद्या जाणार नाही आणि हलवलं पाहिजे का लांब लांब नको लागू सगळ्यांनी धरा नेला होतो थोडं लागूच लावलाय पाठी सोडू नको कशाला पुढे दाखवतो हलू त्याला जवळ पाय टाकायचे हलवलं पाहिजे टाकू नका हा चल सोड हा हे थांबा रे काढूच नका अरे मी लावलाय मी काढलाच नाही बघ मी घुसलो तरच जाईल जाणार ना शेवटपर्यंत थांबा ते पाठवून रेटा अरे थांब चप्पल आई घेऊ दे फिरू नको हे दसऱ्या ह्याच्यावाला आहे. अरे धर ना मग सांगते काय इथे एकट्याला चालाय भेटेल दसऱ्या. म्हणजे हातान उचल ना बाईला. मी मगाशी कसा उचलला. अरे काम चालकांडी जमत नाही. उचल हातान घे. हा धरलेला आहे. थांब अरे इथे जालकांड आहे खाली. 1 मिनिट धरून ठेव. घामाघूम झालेले आमचे दशरथ पिंपलकर. उचल चल 1 2 साडे मारतील. उचल बोल
आणि खालच्या नेऊ दे भचकन नको उचलू हा दस घ्या खालच्या नेऊ दे वरती फिरू दे येऊ दे वर हाव हातान पकडा पाठीमाग येतोय चल अरे चला ना पुढचे काय तुम्ही अरे पाठीमाग येतोय होत पण मी काय बोलतोय इथं पुढे रशी लावायला लागणार आहे. अरे इथं लावली तर इथं लागणार आहे. नाही अरे इथे या अर्ध्याने इथे या वरती अरे इथं पेस मारणार पारे अरे कोण उचलू दे पहिले इथे येऊ दे मारला ते या सगळ्यांनी बघा काय तुझ्या आयला उचल जोर लगा के हैया अरे काय वरती 17 गडी आहेत आजच्या मायला खाली कोणच नाही. अरे ती गाडी नाही वाढणार मला गॅरंटी आहे. जरा चढवायला पाहिजे ए पांडू नाही गाडी मध्ये कापायला नाही जाईल तो ते सगळे जण आलो ना तिथून जाणार गॅरंटी वर जरी वरती उभा करून ठेवला ना नाही ते एक काम करता इकडे या सगळ्यांनी या मी सांगतोय तुम्हाला इकडे या साईडला हा काय इथे लागतोय त्याच्यामुळे अरे पण सगळे जण येतील तेव्हा ना इथं लागतोय तिथं लागतोय तिकडे वाढायला थांब फिरल त्याला इकडे अरे इकडे या आता तुम्ही तिकडे बाहेर तिकडे तिकडे ओढू आपण चल पान आणू घरातून काम होईल जशी जशी ओढतोय तसा पाकतोय. माझ्या प्रेशर आलं की मी तिकडे प्रेशर टाकतो. पाजला रे पाजला. अरे काय करतोय घाट भाई. अरे काढ काय रे घाण पाडला का हा मोडाय पाहिजे आता. चाललाय डबल इकडे टाकला मी. पाना इथे ठेवू नको. मोडला असं कसं करतोय माझ्या तुम्ही काय करू नका. 2 मिनिटं थांबा. 1 2 साडे मारे आपला बाहेर जाऊ तिकडे. तिकडे जाऊ तिकडे. 1 2 साडे मारे कुठं नाही तुम्ही खाली दाबा. हे इकडून हे करू दे. ऐका तुम्ही असं करा इकडे घे. जास्त सुरत पुढे शेंड्याला जाऊ नको. तुटणार तो शेंडा. आपल्या तिकडे जाऊ दे. हा झाला. हा मोडला. ऐकू हिराव चल. धरून बरोबर
याल तुम्ही त्यासोबत खाली. हा जरा लाकूड काढून द्या आम्हाला बाहेर. हा पाणी पिऊन लाकूड काढून द्या. असे मुंबईचे आलेले कार्यकर्ते टोपी लावून काय थोडाफार दम दाखवत आहेत. 5 बोटल दिनेश पिंपलकर असे 5 बोट लावत आहेत. हाफ चड्डी सोडून इकडे नका लटकू वर. यावरती आता वाडावरती. हा ह्याला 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 पकडा. दिप्या दिप्या तिकडे पलटी मार. तसाच वर वरती तिकडे जाऊ द्या. तिकडे म्हणजे तिथून आला चढला इथं वाडा या. चल मान वर नको जाऊ. अरे तिकडे पलटी मारा. पानवा हिरवा मेन बुद्धाचा आहे त्याचा वरती वरती चढला की वानर सेना आमची जायचे. चंडकय म्हणायचं. चंडकय म्हणायचं. चिमग्याची बोली गावची होतीन बोंगा चोली ग. चंडकय म्हणायचं. शाम का आ जाना. चंडकय म्हणायचं. चांगलं. तुला कसं वाटतं अक्षय या भावना सांग जरा. एकदम मस्त. सालपाटा गेली शाप सालपाटा सालपाडा गेली. आणि पायाची बघा तर शाप दशा झाली. अगं बाय आमच्या दीपक साहेबांना विचार का. हा आमचा टॉमी. टॉमी तुम्हाला कसं वाटतं लाकडू घेऊन. काहीच नाही वाटत. काहीच नाही वाटत का. आज सकाळी आलास म्हणून काय नाही वाटत. रात्रीपासून असतं असतं. हा दरवर्षी हो तुमचाच मानाय दरवर्षी. चंडकय म्हणायचं. फोटो काढ. अरे इकडून माझ्यात ताकद नाही एवढी उचलायची. व्हिडिओ कर. बस कर नको इकडे ये. काय करतो तिकडून हातान पकडे. पाहून हसलीस काळ जात बसलीस साऱ्या पोरीत तूच तूच मला दिसलीस. लागला लळाग सानो फुळाग समजून देना जरा ग. दिलबर ग माझी दिलबर ग
माझी दिलबर ग दिलबर ग तू माझी दिलबर ग हो दिलबर ग तू माझी दिलबर ग आजवर नव्हतं मला प्रेम झालं कुणाशी जुळलंय पहिल्यांदा मन तुझ्या मनाशी आजवर नव्हतं मला प्रेम झालं कुणाशी जुळलंय पहिल्यांदा मन तुझ्या मनाशी हाती देना साथीला येणं बॉडीगार्ड हाती देना साथीला येणं सोडून हा नखरा वरडा वरडा ए जोरात वरडा नको एवढा नको लयच मोठा आहे हुच्चो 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 ए बोरी हुच्चो हुच्चो मग इथून धावणार आहे बाईला